Hello friends, class 9 chapter 3 polynomials त्यातला practice set 3.6 3.5 complete झालेत आपले. आज 3.6 घेऊयात. त्यातला फर्स्ट क्वेश्चन फॅक्टर्स पाडायचे. फाइंड द फॅक्टर्स ऑफ द पॉलिनॉमियल्स गिवन बिलो. त्यातला फर्स्ट 2x² and plus x minus 1. आता असे फॅक्टर पाडायचं की त्याचं मायनस किती आलं पाहिजे 1. किती आलं 2 1 1 2. म्हणजे 2चं असे फॅक्टर पाडायचं की त्याचं -1 आलं पाहिजे. म्हणजे 2 1 2 2 and 1च येतो फॅक्टर. प्लस इथं जो असेल तो मोठ्या संख्येला द्यायचा, अदर छोट्या संख्येला -1. यातून 2x कॉमन काढलं, x + 1 आलं. इथून -1 कॉमन काढायचं आपल्याला. x + 1 आलं. x + 1 सेकंड ब्रॅकेटमध्ये 2x - 1. सेकंड 2m² + 5m - 3. आता 3 2 6, 6 1 6, मायनस करायचं 5 येतो. 2m² + 6m - m - 3. ह्यातून 2m कॉमन काढलं, m + 3, -1 कॉमन काढलं, m + 3, m + 3 2m - 1. थर्ड 12x² + 61x + 77. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन 77 × 10 924. आता 924चे असे फॅक्टर पाडायचं की त्याचं प्लस किती आलं पाहिजे 61. आता तुम्हाला इथं फॅक्टर पाडून दाखवते 924चे. 2 4 8, 2 6 12, 2 2 4, 2 2 2, 3 3 7 3 7 11, 7 1 11. आता हे काय 11 3 33, 28, 33 28 61 येतो. कोणते फॅक्टर झाले 11 3, 11 3 33 and 28. 12x² + 28x + 31x + 33x + 77. ह्यातून 4 कॉमन काढूयात. 4x, 4 3 12, 3x, 4 7 28. यातून 11 कॉमन काढूयात. 11 3 + 11 7, 3x + 7, 4x + 11. थर्ड पण झालं कंप्लीट. फोर्थ 3y² - 2y - 1. 3 1 3, फॅक्टर पण सेम तेच येतो. 3 1 3, म्हणजे आपल्याला मायनस पाहिजे. 3y² - 3y + y - 1. 3y कॉमन काढलं, y - 1 + y - 1, यातून 1, y - 1, 3y + 1. फिफ्थ नंबर √3x² + 4x + √3. आता दोघांचं मल्टिप्लिकेशन किती येतं 3 येतं ओनली. 3चा फॅक्टर ॲडिशन 4, 3 1 3. √3x² + 3x + x + √3. ओनली 3ला आता कन्वर्ट करूयात. काय करता येतं √3 × √3 x + x + √3. ह्यातून √3 कॉमन काढूयात. √3 and x. इथे राहिला x, इथे राहिला एक √3. +1 कॉमन काढूयात. x +
एका ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस रूट 3, सेकंड ब्रॅकेटमध्ये रूट 3 एक्स प्लस 1. 6 नंबर. अयो, रूट 3 इंटू रूट 3 मीन्स ओनली 3. 3चे असे फॅक्टर पाडायचे की त्याचं प्लस 4 आलं पाहिजे. मग 3 1 3 म्हणून रूट 3x स्क्वेअर प्लस 3x प्लस एक्स प्लस रूट 3. आता हे 3ला आपण असं कन्वर्ट केलं, रूट 3 इंटू रूट 3. ह्याचा मिनिंग काय होतं? 3च होतो. ह्यातून रूट 3x कॉमन काढलं, इथं राहिला एक्स, इथं राहिला एक रूट 3, इथून 1 कॉमन काढलं, एक्स प्लस रूट 3, एका ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस रूट 3, सेकंड ब्रॅकेटमध्ये रूट 3x प्लस 1. 6 नंबरचं 1/2 एक्स स्क्वेअर मायनस 3x प्लस 4. आता दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर काय ते 2 2 4 म्हणजे 2 आलं. 2चे असे फॅक्टर पाडायचे की त्याचं ॲडिशन किती आलं पाहिजे? 3. इथं प्लस आहे म्हणजे ॲडिशन. 2 1 2. 1/2 एक्स स्क्वेअर मायनस 2x मायनस एक्स प्लस 4. 2ला आपण असं कन्वर्ट करूयात, 1/2 इंटू 4. 1/2 एक्स स्क्वेअर मायनस 1/2 इंटू 4x मायनस एक्स प्लस 4. ह्यातून 1/2 एक्स कॉमन काढूयात. एक्स कॉमन काढला, इथं काय राहिलं? हे एक्स मायनस इथं 4 राहिलं. इथून -1 कॉमन काढल्यानंतर एक्स हा प्लसचा मायनस होतो. एका ब्रॅकेटमध्ये एक्स मायनस 4, सेकंड ब्रॅकेटमध्ये 1/2 एक्स मायनस 1. फर्स्ट क्वेश्चन झाले फाइंड द फॅक्टर्स. आता सेकंड पण आहे, फॅक्टराइज द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेते. तुम्ही व्हिडिओ पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला पण विसरू नका. थँक्यू.